नमस्कार. यम्मी टू टम्मी मध्ये मनापासून स्वागत. कच्चा छोटा फणस किंवा बेबी जॅकफ्रूट किंवा ज्याला कटहल असं म्हटलं जातं, तर त्याबद्दल आपण आज पाहणार आहोत की ते कसं कापायचं आणि त्याची भाजी कशी करायची. फणस कच्चा असल्याने त्यात चीक असतो जो आपल्या त्वचेला नुकसान करू शकतो. म्हणून हाताला तेल तसेच चाकूला सुद्धा तेल लावून घ्यावे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फणस कापून घ्यावा. खाली एखादा कागद किंवा मोठं पसरट भांड घ्यावं. फणसाची साल आणि त्याचा केंद्रभाग सोडून बाकीचा भाग भाजी बनवण्यासाठी वापरला जातो. तो भाग वेगळा करून त्याचे छोटे छोटे तुकडे करावे. थोडंसं पाणी आणि 1 वाटी भिजवलेली चणा डाळ टाकून ते शिजवून घ्यावे. शिजवताना चवीप्रमाणे मीठ घालू शकता. कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये टाकूयात सब्जी मसाला किंवा चिकन मसाला 1 चमचा आणि हळद अर्धा चमचा. फणसाचे हे शिजवलेले तुकडे खलबत्त्यामध्ये कुटावे. छोटे छोटे जे तुकडे आहेत ते तुम्ही हाताने सुद्धा कुस करू शकता. फार बारीक नाही आपल्याला करायचे, फक्त थोडेसे कुस करून घ्यायचे आहे. मी खलबत्त्यामध्ये हे सर्व कुटून घेतले आहे. आता करूया फोडणी. पॅन मध्ये तेल घ्या. 1 बारीक चिरलेला कांदा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. तिखट मसाला, गरम मसाला टाकून छान परतून घ्यायचा आहे. आता चवीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. थोडा वेळ परतल्यावर बारीक केलेला फणस टाकायचा आहे. सर्व एकजीव करून घ्यायचे आहे आणि 1 वाफ येऊ द्यायची आहे. तर तयार आहे एकदम चविष्ट कच्च्या फणसाची भाजी किंवा कटहल की सब्जी. माझी ही भाजी नेहमीच फेवरेट आहे. आता ही तुमची फेवरेट होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करा यम्मी टू टम्मी. Thanks for watching.